आज आपण पोटॅटो बाईट्स कसे बनवायचे ते पण एकदम क्रिस्पी आणि टेस्टी असे पोटॅटो बाईट्स दोन फ्लेवरमध्ये आपण हे पोटॅटो बाईट्स बनवणार आहोत आणि खूप चविष्ट लागतात. तर बघूया आपण कसं बनवायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत. त्याची सालं काढून आपण बारीक फोडी करून घेणार आहोत. एकदम बारीक बारीक फोडी करायच्या आहेत. तर हे बघा, बटाट्याच्या मी अशा पातळ फोडी करून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्या आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. फक्त 30% आपल्याला ह्या फक्त उकडून घ्यायचे. फक्त थोडासा सॉफ्टनेस येईपर्यंत ओव्हर कुक नाही करायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये थोडंसं क्रंच असं राहिला पाहिजे. म्हणून फक्त 30%, 50% हे नाही, फक्त 30% गरम पाण्यामध्ये टाकायचं आणि 1-2 मिनटंच आपण हे फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. तर पाणी चांगलं उकळल्यानंतर मी फोडी टाकल्या होत्या आणि बघा मस्त लगेचच याला उकळी आलेली आहे. तर फक्त 2 मिनटं आपण हे शिजवून घ्यायचे आहेत. फक्त 30% कुक करून घ्यायचं आहे. आणि आता आपण चेक करून बघूया. 2 मिनटं झालेली आहेत. तर ही फोड मी एका प्लेट्सवर घेते आणि बघा असं फोक वगैरे आतमध्ये घालून बघायचा. लगेच जात नाही, थोडा प्रेस करावं लागते म्हणजे आपला हा 30% असा बटाटा उकडून झालेला आहे. तर गॅस बंद करून याचं पाणी काढून टाकायचं आपल्याला. आणि बटाट्याच्या फोडी थोड्याशा थंड झाल्या का आपण याला मिक्सरमधून थोडंसं असं दाणेदार असं वाटून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही चॉपरमध्येही बारीक बारीक कट करू शकता. तर हे इथे मी मिक्सरमधून फक्त असं एखाद मिनिट आपण असं फिरून घ्यायचं आहे. बघा फोडी फोडी आहेत बघा आतमध्ये, एकदम दाण्यापेक्षा पण जास्त असं फोडी फोडी आहेत. फक्त जस्ट फिरून घेतलेलं आहे बघा, इतपत असं आपण हे फिरून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता हे एका मी कढईमध्ये काढून घेतलेलं आणि याचे आपल्याला 2 पार्ट्स करायचे आहेत, कारण आपण 2 फ्लेवरमध्ये पोटॅटो बाईट्स बनवतो आहे. त्यामुळे आपण हे 2 पार्ट्समध्ये मी करून घेते याला. हा एक पार्ट्स मी एका बाउलमध्ये काढते आणि आपण उरलेला दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे 2 बाउलमध्ये हे सेम प्रकारचं मी बाईट्स काढून घेतलेलं आणि यामध्ये आता आपण कॉर्नफ्लोअर मिक्स करायचं आहे. तर इथे मी 2 चमचे भरून कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे, किंवा तुम्ही मैदा किंवा तांदळाचं पीठही घेऊ शकता. 3 चमचे मी कॉर्नफ्लोअर घेतल्यानंतर पाव चमचा घेतलेला आहे काळी मिरी पावडर आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ. आणि इथे आपण 1 मोठा चमचा भरून पिझ्झा सीझनिंग घालतो आहे, किंवा मिक्स हर्ब्स ओरेगानो जे असेल ते घालू शकता. 1 चमचा रेड चिली फ्लेक्स घातलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घालायची आहे. आणि याला जबरदस्त टेस्ट येण्यासाठी आपण यामध्ये घालतो आहे चीज किसून घालायचं आहे. मुलांना चीज खूप आवडतं, तर चीज इथे किंवा चीज स्लाइस ही बारीक तोडून घालू शकता. तर इथे मी चीज क्यूब आहे जे किसून घालते आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन आहे बाजूला, तेही प्रेस करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि एका लाईक्समुळे मलाही खूप आनंद मिळतो की माझ्या रेसिपीला तुमचा रिस्पॉन्स आहे आणि तुम्हाला कितपत आवडतेही मला कळतं. त्यामुळे लाईक्स करायलाही विसरू नका. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. आता मिक्स झाल्यानंतर आपण हे जे दुसरं बटाटा काढून ठेवलं होतं बाउलमध्ये, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे परत कॉर्नफ्लोअर घालून घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ. आणि यामध्ये आपण थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालतो आहे. आणि दुसरा फ्लेवर आपण देण्यासाठी इथे मॅगी मसाला घालतो आहे. तर हे 1 पूर्ण पॅकेट्स मी मॅगी मसाला घालून घेते आहे. तर आपण हे पूर्ण पॅकेट्स घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये मी चीज स्लाइस घालते आहे. ती बारीक बारीक अशी तोडून घालायची आपल्याला. तर चीज स्लाइसचे बघा बारीक बारीक तुकडे करून घातलेले आहेत. आता हे व्यवस्थित परत मिक्स करून घेऊया आपण. आता हे दोन्ही आपले स्टफिंग तयार आहे. त्याच्यानंतर आता आपण करायची पूर्वतयारी. तर त्यासाठी मी एका प्लेटला असे तेल लावून घेतले आणि त्यानंतर आपण हे पहिलं जे नॉर्मल आपण हे बनवून घेतलं होतं बॅटर ते घालून घेऊया. आणि थोडंसं याला चौकोनी आकार द्यायचा आहे म्हणजे आपल्याला कट्स करायला इझी होतं. तर हे बघा असं मी चौकोनी आकार दिलेला आहे.
आणि आता परत याच्या बाजूलाच जागा आहे तिथे आपण मॅगी मसाल्यावाला जे स्टफिंग बनवलं होतं ते घालून घेऊया आणि त्यालाही चौकोनी असा आकार देऊया. जबरदस्त टेस्टी, मुलांना मॅगी खूप आवडते, तर तुम्ही हा मॅगी मसाला घालून ही बाईट्स बनवून बघा. खूप छान लागतं आणि जबरदस्त टेस्टीही लागतात हे दोन्ही बाईट्स. आता यानंतर आपण याला सेट करण्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे अर्धा तास. फ्रीजमध्ये नाही, फ्रीजरमध्ये अर्धा तास ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण व्यवस्थित सेट होईल. तर हे मी आता फ्रीजरमध्ये ठेवते आहे. आता अर्धा तासानंतर बघा मी काढलं आहे, मिश्रण मस्त असं सेट झालेलं आहे. तर आपल्याला याचे बाईट्स करून घ्यायचे आहेत. तर चौकोनी मस्त असं शेप दिल्यामुळे आपल्याला कट करायलाही इझी जातं आहे बघा, अगदी इझिली कट होतं आहे. तर आता हे दोन्ही बाईट्स आपले कट करून झालेले की छान असे शेप आलेले आहेत आणि जबरदस्त सेट झालेलं आहे. तर आपण आता फ्राय करून घेऊया आणि एकदम इझिली निघत आहेत बघा, चिकटतही नाही आहेत. तर तेलही चांगलं गरम करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्राय करू शकता, तर मी थोडे शॅलो फ्राय करते आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये हे पोटॅटो बाईट्स जे आपण बनवून ठेवले होते ते घालायचे आहेत थोड्या थोड्या अंतरावरती. आणि मस्त असं एका साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर पलटून दुसऱ्या साईडने फ्राय करायचे आहेत बघा. मस्त कलर बघा किती छान आलेला आहे आणि अजिबात असं तेलामध्ये घातल्यानंतर विरघळत वगैरे नाही आहेत. तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला हे पोटॅटो बाईट्स कसे वाटले. पार्टी वगैरे असेल तर त्यावेळेस तुम्ही हे नक्की बनवून बघा, मुलं आवडीने खातील. जबरदस्त टेस्टी लागतात हे स्नॅक्स. आणि हे तुम्ही फ्राय करायच्या आधीही तुम्ही असेच सेट करून फ्रीजरमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्येही ठेवले तरी 15 दिवस तसेच राहते आणि जेव्हा खायचं असेल पटकन फ्राय करून तुम्ही सर्व करू शकता. मुलांच्या आवडीचं स्नॅक्स आहे, टिफिनमधूनही देऊ शकता. मुलं खरंच खूप आवडीने खातील. सॉस बरोबर वगैरे खूप छान लागतं हे. तर आपण यानंतर आपण हे जे मॅगीचं बाईट्स बनवून ठेवले होते ते मी फ्राय करून घेते. तर हे आता आपले तयार झालेले आहेत बाईट्स, पोटॅटो बाईट्स तयार. जबरदस्त टेस्टी असे हे पोटॅटो बाईट्स आपण बनवलेले आहेत. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. याआधीही माझ्या चॅनलवरती पार्टी स्नॅक्स वगैरे भरपूर प्रमाणात आहे, तर तेही तुम्ही पाहू शकता. त्यांची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.